मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा जी बी स्टोरी टेलर या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आजच्या आपल्या गोष्टीचं नाव आहे कोण होती ती. लेखक रामेश्वर घोडे. पण गोष्ट सुरू करण्याआधी जर कोणी या चॅनलवर पहिल्यांदाच आलेले असाल तर त्यांनी ह्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग अजिबात वेळ न घालवता गोष्टीला सुरुवात करूया. मी आज तुम्हाला माझ्या लहानपणीचा एक भीतीदायक अनुभव सांगतो. 2003 मध्ये मी 8वीला होतो. आमची शाळा गावापासून बरीच लांब होती म्हणून आम्ही सायकलवर अप डाऊन करत असत. आजपासून आमच्या प्रथम सत्र परीक्षा सुरू झाल्या होत्या. मी घाईघाईत सर्व कामे उरकून घेतली आणि सायकलवर बसून आईला मी निघालो म्हणून सांगितलं. दिलीप माझा खूप जीवलग मित्र, त्याला माझ्या बरोबर घेऊ असा विचार करत मी दिलीपच्या घरासमोर सायकल उभी केली आणि त्याला आवाज दिला. त्याची आई बाहेर आली आणि म्हणाली, तो तर मग अशीच निघून गेला. मी जास्त वेळ वाया न घालता तिथून निघालो. पेपर चालू होण्यास तसा भरपूर वेळ पण होता, पण मला वेळेवर पोहोचून मित्रांसोबत चर्चा करायची होती म्हणून मी जरा घाईत जात होतो. मी आमच्या गावातला नदीचा पूल ओलांडला. समोर स्मशानभूमी होती. तिथून जाताना जरा भीत सायकल चालवत होतो, पण सायकल समोर जात नव्हती. असं वाटत होतं की जणू कोणीतरी सायकलला मागे ओढून धरलं आहे. मी मागे बघितलं तर कोणीच नव्हतं. मी जास्तच घाबरलो आणि देवाचं नाव घेत जोरात सायकलचे पॅन्डल मारू लागलो. थोडंसं समोर आल्यावर सायकल पळायला लागली. मी देवाचे आभार मानले आणि पाहतो तर काय, समोर एक मुलगी एका लिंबाच्या झाडाखाली मला हात करत होती. मी तिच्या जवळ गेलो. ती साधारण माझ्याच वयाची होती. कोण आहेस तू आणि इथं का थांबली आहेस असं विचारलं. मी समोरच्या गावात राहते, जवळच आमचं शेत आहे. आई आणि मी सकाळी शेतात आले. मी तिला मध्येच थांब म्हणून हात केला आणि विचारलं, मला का थांबवलं, मला आधीच खूप उशीर झालाय, काय काम आहे ते पटकन सांग, मला समोरच्या गावापर्यंत सोडशील का. मी जास्त विचार न करता तिला लवकर बस म्हणालो आणि आम्ही दोघं सायकलवर जाऊ लागलो. काही वेळाने तिने मला विचारलं, तू कुठे जात आहेस. मी शाळेला म्हणून उत्तर दिलं. परत ती म्हणाली, तू कोणत्या वर्गात आहेस. मी बोललो 8वीला. पुन्हा ती म्हणाली, तुझं नाव काय आहे. आता मात्र मला तिचा राग येत होता कारण ती सारखी प्रश्न विचारत होती. मी तिला रागात म्हणालो, गुपचूप बस, जास्त प्रश्न विचारले तर तुला सायकलच्या खाली उतरवीन, गप्प बस. नंतर काही वेळ तिचा कसलाच आवाज आला नाही. मी मनातल्या मनात विचार केला, आपण उगीच तिच्यावर रागावलो, मला तिच्याशी बोलावंसं वाटत होतं. मी तिला म्हणालो, बरं ते जाऊ दे, तुझं नाव काय आहे. तिचं काहीच उत्तर आलं नाही. मी परत विचारलं, तू शाळेत जातेस का. परत तिचं काहीच उत्तर आलं नाही. मी मनातल्या मनात विचार केला. मी मगाशी तिला उद्धटवाणी बोललो म्हणून ती रुसली असेल. मी मागे बघत तिला काहीतरी बोल म्हणणार आणि पाहतो तर काय, मागे कोणीच नाही. मी फार गोंधळून गेलो. नंतर मी विचार केला की ती मुलगी रागावून मगाशीच उतरून गेली असेल. मी दुर्लक्ष करत समोर चालत राहिलो. थोडंसं अंतर गेल्यावर मला शाळा दिसायला लागली. मी माझ्याच धुंदीत जात होतो तेवढ्यात मला माझ्या कानाजवळ एक आवाज ऐकू आला, तुझं नाव काय आहे. मी मागे बघितलं तर ती मगाशी भेटलेली मुलगी ही अचानक अशी आली. मगाशी बघितलं तर कोणीच नव्हतं. असा विचार करत मी फार घाबरून गेलो आणि तिचा हसण्याचा आवाज माझ्या कानात घुमू लागला. हे सर्व काय चालू आहे याचा विचार करत मला चक्कर आली आणि मी सायकलवरून खाली कोसळलो. नंतर मला जेव्हा जाग आली तेव्हा मी माझ्या घरी होतो. अवतीभोवती बरेच माणसे होती. मी आईकडे बघितलं, माझं डोकं तिच्या मांडीवर होतं आणि ती खूप रडत होती. मला शुद्धीवर आलेलं पाहून सर्वजण मला विचारायला लागले की काय झालं होतं, कसा काय पडला तू,
त्या सर्वांच्या आवाजाने माझं डोकं दुखायला लागलं। माझ्या वडिलांनी सर्वांना बाहेर जाण्यासाठी सांगितलं आणि मला शांतपणे विचारलं काय झालं। मी त्यांना सर्व सांगितलं। हा सर्व प्रकार त्यांच्या लक्षात आला। रात्र झाल्यावर माझ्या पप्पांनी आमच्या गावातील एका देवऋषाला घरी घेऊन आले। त्यांनी मला जास्त काही विचारलं नाही, फक्त एवढंच म्हणाले, ती मुलगी तुला कुठे दिसली होती? त्यावेळी मला खूप ताप आला होता, मला एकही शब्द बोलू वाटत नव्हता। तरी पण मी हळू आवाजात आईला त्या लिंबाच्या झाडाबद्दल सांगितलं। आईने त्यांना त्या झाडाबद्दल सांगितलं। नंतर त्यांचं काय बोलणं झालं मला काहीच माहीत नाही। थोड्या वेळाने माझ्या वडिलांनी दुकानावरून एक कोंबडीचं अंडं, उडीद, डाळ असं बरंच काही साहित्य आणलं। आईने माझ्या अंगावरून ते कोंबडीचं अंडं, दोन तीन प्रकारच्या डाळी, एक कोंबडा, एक ज्वारीची भाकरी, पांढरा भात, पाच लिंबू असं बरंच काही उतरून टाकलं। तो सर्व उतारा माझ्या वडिलांनी तेवढ्या रात्री त्या लिंबाच्या झाडाखाली ठेवून आले। सकाळ होईपर्यंत माझा सर्व ताप उतरला होता। त्यानंतर मी कधीच एकटा त्या रस्त्याने गेलो नाही। आज पण त्या घटनेची आठवण आली की अंगावर काटा येतो। मित्रांनो, आज पुरतं एवढंच। तुम्हाला जर काही गोष्ट आवडली असेल तर नक्की लाईक करा। तुमच्यापैकी बरेचसे जण व्हिडिओ लाईक न करताच पळून जातात, पण हा जर व्हिडिओ तुम्ही लाईक केला तर मला जरा बरं वाटेल आणि असेच भारी भारी व्हिडिओ बनवायची माझ्यात एनर्जी येईल। त्यामुळे नक्की लाईक करा आणि अजूनही कोणी या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसाल तर लगेच सबस्क्राईब करून टाका आणि बाजूची घंटी ती मात्र दाबायला विसरू नका, देवाची घंटी आहे ती। चला तर मग पुन्हा भेटूया अशीच एक आगळीवेगळी गोष्ट घेऊन पुढच्या भागात।